संविधान के सम्मान में, संविधान अच्छा सम्मान है, अच्छे करेक्ट हो गए। अरे विद्यार्थियों का सम्मान है, हमें उतर लो मैदान है, अरे विद्यार्थियों का सम्मान है, उतर लो मैदान है, विद्यार्थियों का सम्मान है, हमें उतर लो मैदान है। अरे अच्छे लोग कहाँ गए, राजेश चोपे कहाँ गए, कार्यक्रम साहब इत आम तुम्हारा बोलो ना, ना सर कभी अचानक अचानक सर अचानक सर अचानक सब वेल नहीं मिला पोलिस नहीं मिले सके संगित अक्रोश मोर्चा परमिशन है का शांत बस आता योगेश शशिकांत थोरात आहे, प्रदेश अध्यक्ष भारतीय विद्यार्थी मोर्चा। हे एक सामाजिक आणि गैर राजनैतिक संघटन आहे। ज्या प्रकारे यापूर्वी राजेश टोपे जे आरोग्य मंत्री आहेत त्यांनी घोषणा केली होती की 25 आणि 26 तारखेला या परीक्षा घोषित झाल्या होत्या, सेटची एक्झाम सुद्धा 26 तारखेला घोषित झाली होती। या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे विद्यार्थी आधीच गोंधळात होते। 4 दिवसापूर्वी यांनी जे ऍडमिट कार्ड आहे ते विद्यार्थ्याला दिलं, कोणाचं केंद्र परीक्षेचं चीनमध्ये, कोणाचं उत्तर प्रदेशमध्ये, कोणाला विद्यार्थ्याचं सेंटर आलंय 400-600 किलोमीटर लांब सेंटर आलेलं आहे विद्यार्थ्यांचं। अशा परिस्थितीमध्ये जर 4 दिवसापूर्वी हा जर गोंधळ जर तुमच्या समोर येतो तर राजेश टोपे साहेबांना एकच सांगणं आहे की या 4 दिवसांमध्ये तुम्ही लक्ष दिलं नाही। काल तुम्ही सकाळी 10:30 वाजता ट्वीट करता आणि सांगता की परीक्षा पारदर्शक पद्धतीने होणार आहे। काल तुमची पक्षाची तुमची यात्रा चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही व्यस्त आहात। रात्रीचे 12:30 वाजता ट्वीट करता तुम्ही, कुठली पत्रकार परिषद न घेता ट्वीट करता की उद्या होणारी परीक्षा रद्द झालेली आहे, पोरं 600-600 किलोमीटर प्रवास करून परीक्षा केंद्राच्या बाहेर जाऊन बसलेले आहेत, परीक्षेसाठी प्रवासामध्ये आहेत, हजारो रुपये खर्च करून तिकडे पोहोचत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ एक ट्वीट टाकायचं आणि झोपून जायचं आणि विद्यार्थ्यांना रस्त्यावरती आणायचं आणि झोपायला मजबूर करायचं, अशा परिस्थितीमध्ये जर अशी व्यवस्था जर ही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असेल आणि अशा प्रकारच्या व्यवस्थेच्या विरोधात जर इथे रस्त्यावरती उतरून जर विद्यार्थी आंदोलन करत असतील आणि आंदोलनाला चिरडण्याचं काम करता तुम्ही, कुठली पत्रकार परिषद न घेता ट्वीट करता की उद्या होणारी परीक्षा रद्द झालेली आहे, पोरं 600-600 किलोमीटर प्रवास करून परीक्षा केंद्राच्या बाहेर जाऊन बसलेले आहेत, परीक्षेसाठी प्रवासामध्ये आहेत, हजारो रुपये खर्च करून तिकडे पोहोचत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ एक ट्वीट टाकायचं आणि झोपून जायचं आणि विद्यार्थ्यांना रस्त्यावरती आणायचं आणि झोपायला मजबूर करायचं, अशा परिस्थितीमध्ये जर अशी व्यवस्था जर ही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असेल आणि अशा प्रकारच्या व्यवस्थेच्या विरोधात जर इथे रस्त्यावरती उतरून जर विद्यार्थी आंदोलन करत असतील आणि आंदोलनाला चिरडण्याचं काम या शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून जर होत असेल तर याच्यासारखी खेदासारखी दुसरी गोष्ट नाही। कल्पना आहे की विद्यार्थी सध्या रस्त्यावर आहेत, कोरोनाचा प्रादुर्भाव आहे, परंतु सरकारने देखील या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की विद्यार्थ्यांसाठी परीक्षा म्हणजे परीक्षा नसते, आयुष्य असते। पुण्यामध्ये स्वप्नील लोणकरने आत्महत्या केली तेव्हा तुम्हाला जाग आली, तुम्ही परीक्षा घोषित केल्या आणि आदल्या दिवशी रात्रीचे 12:30 वाजता तुम्ही केवळ ट्वीट करता, एक पत्रकार परिषद सुद्धा नाही, 12:30 वाजता ट्वीट करता तुम्ही की परीक्षा रद्द केल्यात, हा कुठला प्रकार आहे? आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही इंटिमेशन देऊन प्रोटोकॉल फॉलो करून आंदोलनं करायची, म्हणजे आम्ही प्रोटोकॉल फॉलो करायचे आणि सरकारने अरेरावी कारभार त्यांचा चालवायचा। विद्यार्थी सहन करणार नाही, आमच्यावरती गुन्हे दाखल होत असतील तरी आम्हाला त्याची पर्वा नाही। विद्यार्थ्यांच्या न्यायासाठी भारतीय विद्यार्थी मोर्चा रस्त्यावर उतरलेला आहे, कोणताही गुन्हा दाखल होत असेल त्याची खबरदारी आम्ही घ्यायला तयार आहेत आणि या आंदोलनाचं नेतृत्व मी करत आहे, भारतीय विद्यार्थी मोर्चा प्रदेश अध्यक्ष संपूर्ण जबाबदारी घ्यायला तयार आहे, जो काही गुन्हा असेल तो दाखल झाला तरी मला काही हरकत नाही। धन्यवाद।